जळगावमध्ये नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्यात त्याला ठार मारण्यात यश आले. गेल्या 5 महिन्यांपासून जळगाव जिल्ह्यातील 40 गाव तालुक्यात 7 जणांचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर गोळ्या घालून ठार मारण्यात वन विभागाला यश आले. वरखेडगाव शिवारात मानवी वस्तीच्या दिशेनं शिकारीसाठी निघालेल्या बिबट्याचा हैदराबाद येथील शार्प शूटर नवाब शाफत अली खान यांच्या बंदुकीच्या गोळीनं अचूक वेध घेतला. गेल्या 6 महिन्यांपासून गिरणा परिसरातील वरखेड तसंच आजूबाजूच्या 10 ते 12 गावांमधील गावकरी अक्षरशः जीव मुठीत धरून वावरत होते. त्याचं कारणही तेवढंच गंभीर होतं. या भागात गेल्या काही दिवसांपासून नरभक्षक बिबट्याची दहशत पसरली होती. या बिबट्यानं उंबरखेड येथील राहुल चव्हाण, अलकाबाई अहिरे, देशमुखवाडी येथील काळू सोनवणे, वरखेड येथील दीपाली जगताप, सुसाबाई माळे, यमुनाबाई तिरमली आणि मालेगाव तालुक्यातील साकूर गावातल्या कुणाल अहिरे या बालकाचा बळी घेतला. त्यासोबतच 30 ते 35 जनावरं देखील या बिबट्यानं फस्त केली होती. दिवसेंदिवस या नरभक्षक बिबट्याची दहशत वाढतच चालली होती, त्यामुळे त्याला ठार मारण्याचे आदेश वनमंत्र्यांनी दिले होते. या बिबट्याचा शोध घेण्यासाठी सुमारे 90 वन अधिकारी कर्मचाऱ्यांचा फौजपाटा, 8 ड्रोन कॅमेरे, हैदराबादहून 8 ते 10 शार्प शूटर मागवण्यात आले होते. बिबट्याला जिवंत पकडण्याच्या उद्देशानं जंगलात 8 पिंजरेही लावण्यात आले. तरी 15 दिवसांच्या मोहिमेत बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश मिळत नव्हतं. या बिबट्याचा शोध घेण्यासाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे स्वतः बंदूक घेऊन मैदानात उतरले हा टीकेचा मुद्दा झाला होता. अखेर मोठ्या प्रयत्नानंतर या बिबट्याला ठार मारण्यात वनविभागाला यश आले. हैदराबाद येथील शार्प शूटर नवाब शाफत अली खान यांनी या बिबट्याचा खात्मा केलाय. जैसे हम वहां गए वो कपास के खेत में अंदर एंटर हो गया, मैं वहां चुपचाप उसको वॉच करते रहा, फिर वो बीबट पलट के सामने जो 10-12 आदमी थे उनके तरफ दबक के जाने लगा. जब मुझे कंफर्म हो गया कि ये वही बीबट है जो आदमियों को मार रहा है, मैं उसको शूट कर दिया. अगर मैं आज ये नहीं करता तो एक और आज मासूम जान चले जाती. जळगाव जिल्ह्यातील 40 गाव तालुक्यातील नरभक्षक बिबट्याला ठार केल्यानंतर शार्प शूटर नवाब शाफत अली खान यांना साखर भरून गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. खान यांचा सत्कार करीत गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले. आता मात्र या बिबट्याला ठार मारल्यानं बिबट्याविषयीची लोकांमधील भीती दूर होण्यास मदत होणार आहे. खरं तर बिबट्याला जेरबंद करण्याचा खूप प्रयत्न केला, ट्रॅप्स केले करण्याचा प्रयत्न केला, पिंजरे लावले, परंतु हा अतिशय इंटेलिजंट बिबट्या माणसांचा जीव दिवसेंदिवस जीवच घेत होता आणि आज पुन्हा तो एका जीव त्या ठिकाणी वाचला आणि त्या बिबट्याला नवाब सरांनी ठार केलं. मी मनापासून त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय गिरीश भाऊंना, वनमंत्र्यांना धन्यवाद देतो आणि विशेष करून नवाब साहेबांना त्यांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं धन्यवाद देतो. वनविभागानं ज्याचा उद्रेक होता त्याच नरभक्षक बिबट्याला ठार मारल्याचा दावा केलाय. मात्र या परिसरात एकापेक्षा अधिक बिबट्यांचा संचार असल्यानं गावकऱ्यांच्या मनातील भीती निघायला बराच काळ लागेल. त्याकरिता वनविभागाची यंत्रणा अजून काही दिवस वरखेड भागात तळ ठोकून राहणार आहे. विकास भदाणे, झी मीडिया, जळगाव.